उमेदचा जय जयकार, 1 2 3 4 उमेदचा जय जयकार, आमचा विभाग कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा, आमचा विभाग कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा, कर्मचाऱ्यांना कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा, सीआरपी ताईंना कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. उमेद राज्य महाराष्ट्र कर्मचारी आणि महिला कल्याणकारी संघटनातर्फे आम्ही आज 3 ऑक्टोबर 2024 पासून बेमुदत आंदोलनात सुरुवात केलेली आहे. थोडक्यात याविषयी सांगायचं म्हणजे उमेद अभियान हे राज्यभरामध्ये 2011 पासून सुरू झालेलं आहे. राज्यातल्या ग्रामस्तरावरच्या ज्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम हे उमेदमधील कर्मचारी आणि महिलांनी केलेलं आहे. वेळोवेळी जो काही शासनाचा निधी, त्या शासनाच्या कृती संगमातली योजना ह्या त्या लेवलला पोचवण्याचं काम हे उमेद कर्मचारी आणि CRP त्यांनी केलेलं आहे. शासन दरबारी आमची ही एकमेव आजपासून एक मागणी आहे की आम्हाला इतर विभागाप्रमाणे कायम आस्थापनेचा दर्जा द्यावा आणि कायमस्वरूपी शासनाच्या विभागामध्ये आम्हाला सामावून करण्यात यावे. जसं की इतर विभाग जे आहेत, बालकल्याण विभाग महिला, तिथल्या कर्मचारी महिला, अंगणवाडी महिला कर्मचारी, ह्याप्रमाणे आमच्या CRP ताईंना पण सामावून करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी आहे. शासनाने ह्या अगोदरही काही मागण्या आमच्या ज्या 3 आंदोलन झाले होते यापूर्वी, त्यावेळेस मानधनाची निश्चितच वाढ केलेली आहे. शासन आमच्या बाबतीत निश्चितच चांगला पॉझिटिव्ह विचार करत आहे. मागे जुलै 2024मध्ये 3 दिवस भर पावसात सर्व महिला कर्मचारी आझाद मैदान येथे आंदोलनात सहभागी होते. त्यावेळेस पण ही मागणी होती कायमस्वरूपी करण्याची. ती शासनाने पूर्ण न केल्यामुळे आम्हाला आता आजपासून काम बंद आंदोलनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे आंदोलन गाव स्तरापासून तालुका स्तर, जिल्हा स्तर येथे सर्व राज्यांमध्ये हे चालू आहे. आणि निश्चितच शासनाने आम्हाला लाडकी बहीण योजनेतून महिलांना जो आधार द्यायला पाहिजे होता तो आम्हाला कायमस्वरूपीचा आधार द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. तेव्हा कुठे आमचा भाऊ पाठीचे आहे हे असं आम्ही समजू. मी अभय भिडे, प्रभाग समन्वयक म्हणून सावंतवाडी तालुक्यामध्ये कार्यरत आहे. आम्ही उमेद अभियानाच्या माध्यमातून ग्रामस्तरावर जे काम चालू आहे त्याच्यामध्ये 2011 पासून ग्रामस्तरावर स्वयंसहायता समूह म्हणजे बचत गट त्या ठिकाणी तयार करण्यात आले. त्या बचत गटाच्या माध्यमातून ग्रामस्तरावर ग्रामसंघ, त्याच्यानंतर प्रभाग संघ अशा प्रकारच्या संस्था उभारण्यात आल्या आणि याच्यातून संपूर्ण राज्यामध्ये महिलांचं मोठ्या प्रमाणात संघटन उभं करण्यात आलं. जो 50% महिला जो विकासापासून दूर होती त्यांना सर्वांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे उमेद अभियानाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि हे करण्यामध्ये आमच्या सर्व CRP ताई, त्या ठिकाणचे सर्व कर्मचारी यांचा खूप मोलाचा वाटा आहे. शनिवार रविवार सुट्टीचे दिवस सर्व सोडून दिवस रात्र या अभियानासाठी या सर्वांनी काम केलेलं आहे. म्हणून आज एक संघटनात्मक ताकद संपूर्ण ग्रामस्तरावर दिसत आहे, ज्याचा शासनाला वेळोवेळी उपयोग होत आहे. म्हणजे शासनाच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या सर्व योजना असतील, जसं विकसित भारत असेल, स्वच्छता अभियान असेल, ग्रामसभा असतील, महिला ग्रामसभा असतील, हे सर्व यशस्वी करण्यामध्ये या महिलांचा उमेद अभियानाचा सर्वात मोठा वाटा आहे. हे सर्व शासनाला माहिती आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की शासनाने या सर्वाचा विचार करून आमची जी प्रमुख मागणी आहे की आमचं स्वतंत्र आस्थापना करावी, तर ती प्रमुख मागणी मान्य करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. याच्यासाठी आम्ही वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. 10, 11, 12 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे भर पावसात हजारो महिला त्या ठिकाणी दिवस रात्र त्या ठिकाणी भर पावसात राहिल्या होत्या, आंदोलन केलं होतं. परंतु त्यावेळी शासनाने आमची मागणी मान्य केली नाही. तरी असून आम्ही शासनाकडे वेळोवेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री या सर्वांकडे आम्ही पाठपुरावा केला आहे. तरीही आजही आमची ही मागणी मान्य झालेली नाही. आम्ही पालकमंत्र्यांनाही या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 26 सप्टेंबर रोजी आम्ही मोठ्या संख्येने महिलांनी येऊन त्या ठिकाणी जनता दरबारमध्ये आम्ही त्यांना निवेदनही दिलेलं आहे. त्यावेळी आम्हाला पालकमंत्र्यांनी आश्वस्त केलं आहे की आम्ही तुमचा विषय मार्गी लावू म्हणून. दीपकभाई केसरकर हेही त्या ठिकाणी आमच्या महिलांना भेटलेले होते. त्यांनी आपण कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेऊन सांगितलेला आहे. हे सर्व झालेलं आहे, परंतु आजपर्यंत आम्हाला निर्णय मिळालेला नाही. म्हणून निर्णय आजपर्यंत झालेला नाही, म्हणून आम्ही आजपासून कामबंद आंदोलन केलेलं आहे.
त्यामुळे आजपासनं आमच्या सर्व CRP ताई, सर्व कर्मचारी हे कामबंद आंदोलनामध्ये सहभागी आहेत। आजपासून आम्ही कोणतंही काम या ठिकाणी करणार नाही आहोत। आमचा निर्णय लवकरात लवकर शासनानं करावा आणि या असंख्य लाडक्या बहिणींना भावाने मोठीशी भेट द्यावी अशी आमची सर्वांची मागणी आहे। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।